काय सांगतो गावाक पोचलाय ती या बरोबर आहे. नाही नाही म्हणान गेलं आम्हीच रवलो आहे मुंबई. हे माय कारणी बघ कार काढतोय. नको रे ते एक दाखव मला बघून जीव जळता आमचं. गावात जातात ते उगी राव मरे गावात काय खातात काय करतात ते फोटो किती आमका पाठवत रावतात. हे माय कारणी घरे काढतोय. उपडी रे पडो यांच्या नावा मेरे पोटात दुखात मरे दाखवून घरे खातात ते. महाराजांची व्हिडिओ कॉल करत राहतो सारखे सारखे. हे माय कारणी हा बघ काय बघलस आडसाळ. आता आडसारा खातो. जेव्हा कसा रे असं करूचा आणि सांग तुझं लक्ष असा मा मेले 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 तेव्हा मानलं रे तुका.